Let's go, Big Buddha. Let's go, Big Buddha. हॅलो गाईज, तर आता मी आलो आमच्या विलावरती. भरपूर मज्जा आली, पण आज ना म्हणजे खूपच दमायला झालं आहे. कारण आम्ही आज काल सकाळी म्हणजे रात्री 11-11:30 वाजता झोपलो होतो, सकाळी परत 4 वाजता उठलो होतो. त्यामुळे सगळेच एवढे थकले आहेत ना, आणि सगळ्यांच्या डोळ्यावर एकदम झोप आहे. आणि आज म्हणजे उद्या स्वप्नीलचा बड्डे आहे, तोही 40th बड्डे. आणि आम्ही तो पूर्ण सेलिब्रेट करायचा फुल प्लॅन केला. आम्ही सरप्राईज गिफ्ट्स वगैरे बनवले आहे. पण सगळे एवढे झोपेत आहेत ना, तर वाटतच नाही आहे कोणी 12 वाजेपर्यंत जागणार आहे. करून आता वाजले 10. आणि आता आम्हाला खायचं आहे इंडियन, आणि आम्ही ऑर्डरसुद्धा केलं जेवण. आणि दाखवत होता 50 मिनिट्स डिलिव्हरी टाईम, आणि अचानक त्यांनी कॅन्सलसुद्धा केलं. तर मग आता आम्ही ठरवलं की आम्ही स्वतःच जाऊन आता जेवणार आहोत. तर येस, चला आता आम्ही जातो जेवायला, आणि बघूया रात्रीचं सेलिब्रेशन काय होणार आहे. मला मी दाखवेनच. हो, सगळे मी तेच म्हटलं, सगळे जमलेत खतरनाक. पण आता जेवायला जातोय म्हटल्यावर 1-1.5 तास जाईलच तिथे तसा. त्यामुळे होपफुली आम्ही करू 12 वाजता सेलिब्रेट. सो स्टे ट्यून. बाय. हॅलो गाईज, व्हेरी गुड मॉर्निंग. आणि समूहीच्या डे 2 मध्ये तुमचं स्वागत आहे. आणि तुम्ही लास्ट व्लॉगमध्ये बघितलं असेल की आम्ही स्वप्नीलचा बड्डे करणार होतो, पण रात्री सगळ्यांना एवढा झोपा आलेला, त्यामुळे रात्री आम्ही काही केक कटिंग वगैरे केलं नाही, सगळं झोपलो. तर आम्ही आत्ता उठलो आणि स्वप्नील ऑलरेडी उठला आहे. आणि आता मी थोडंसं डेकोरेशन करतो आहे. आणि आम्ही ॲक्च्युली 2 केक घेऊन आलेलो. एक आम्ही काल रात्री कापणार होतो, आणि एक आज सकाळी अंघोळ झाल्यावर कापणार होतो. पण आता 2 केक झालेत, आम्ही ते कापलेचंच नाही आहेत. तर आता आम्ही 2ही केक कापणार आहे, आणि ते थोडंसं स्वतः डेकोरेशन करते. एक मिनिट तुम्हाला दाखवते. आणि हा पूल, सो आज आम्ही जाणार आहोत पूलमध्ये. सो तुम्हाला मी डेकोरेशन दाखवते स्वतः काय करते. सो हे छोटंसं इथे डेकोरेशन केलं आम्ही. आणि अजून मेन सरप्राईज आहे ते आता आम्ही थोड्या वेळात दाखवूच. गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. चला चला चला, डोळे बंद. डोळे ए स्वप्नी, डोळे बंद कर. डोळे बंद करा, डोळे बंद करा. ए तू कशाला केले केले. या या या. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे. हळूहळू आहे तू. टू यू. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे. काका पूर्ण का? स्वप्ने, आता तुझ्यासाठी खूप मोठं सरप्राईज आहे जे स्वर्धाने प्लॅन केलंय. आणि स्वर्धाने खूप प्लॅन केलंय, आणि भाविकाने थोडंसं एक्झिक्यूट. सो आता दिल थांब के बैठ. वाव, माझा फेवरेट पिक्चर. छान प्रकारे तुझा उत्कर्ष होत राहून हीच तुला आजच्या 40व्या वाढदिवशी मनापासून शुभेच्छा. हाय गाईज, सो आता मी मस्तपैकी खाऊन पिऊन छान रेडी झालो, आणि आता मी बाहेर निघालोय. प्रचंड ऊन आहे. येस, केक सुद्धा कट केला. मला वेदश्री सांगते की तिथे बोल की केक सुद्धा कट केलाय. सो आम्ही केक
आता मी पुन्हा केक कट करणार आहे कारण मी 2 केक घेतले होते ना. सो आता पुन्हा केक कट होणार आहे, ओवाळणार आहे आणि मग आम्ही बाहेर निघणार आहे. सो असा प्लॅन आहे. तर आता मोठा प्लॅन आहे. आता बघू आम्ही कुठे कुठे जातो आहे. तुम्ही असणारच आहात सोबत आमच्या. आणि हा माझा आजचा आउटफिट आहे. अशी शॉर्ट्स घातली आहे, ह्याच्यावरती हा टायगर प्रिंट टॉप घातला आहे आणि हा ब्लू शर्ट घातला आहे. आणि आता तुम्हाला दाखवत आहे सॉरी पिंक शर्ट घातलाय. आणि आता तुम्हाला दाखवते की वेदर्शना भार्गवीने किती सुंदर कपडे घातले. वा काय सुंदर कपडे घातले त्यांनी. हॅलो ऑल. तर आता आपण आलो आहोत बिग बुद्धाला. माझ्या मागे इथे तुम्ही बघू शकता आहे. इथे नाही, इथे आहे. आता आपण जाऊच आतमध्ये. सो आय डोंट नो इथे ॲक्च्युली मी शॉर्ट्स घातले आहेत पण ती लोक अलाव करतील की नाही तर मला स्कार्फ गुंडाळावा लागेल. आणि इथे मागे ना खूप असं छान मार्केटसुद्धा आहे. पूर्ण असं मार्केट आहे इकडे, खूप छान आहे. आणि मला सुविनियर घ्यायचं आहे, फ्रीज मॅग्नेट वगैरे. सो लेट्स सी. आता मी जातो वरती आणि तुम्हाला दाखवतो. आम्हाला इथे एक माणूस दिसलाय चड्डीत. Let's go Big Buddha. Let's go Big Buddha. Want to see Big Buddha? येस येस. हाऊ मच? मनी? No money. No only money? Kind, only kind. एवढा काइंड गाईड मिळाला. तर आता आम्ही जस्ट निघतोय मंदिरातून बिग बुद्धा टेम्पलमधनं. काही नाही आहे वरती, फक्त बिग बुद्धाची मूर्ती आहे आणि बाजूला सगळं असं बसायला वगैरे केलं. छान आहे पण एवढं गरम आहे म्हणजे आमची अक्षरशः तंदुरी होते. एवढं गरम आहे. तुम्ही जर थायलंड प्लॅन करत असाल ह्या सीझनमध्ये तर बिलकुल प्लॅन नका करू कारण खूप प्रमाणात गरम आहे. खूप त्रास होऊ शकतो हेल्थचे. ऑलरेडी निनादला काल पूर्ण त्याचं बॉडी पूर्ण बर्न झाली आहे. फुल असा रेड रॅशेस त्याच्या अंगावरती आले आहेत. एवढं त्याला त्रास झाला उन्हाचा. सो ठीक आहे, मजा पण येते. पण आता आम्ही जातो आमच्या दुसऱ्या डेस्टिनेशनवर. मे बी वॉटरफॉल असू शकतो. तो वॉटरफॉल पण करायचा आहे. काय झालं? ओके, दॅट इज निनाद काका. ओके, तर मग चला आता निघूया आपण. आधी काहीतरी खातो पितो. नारळ पाणी आहे, कोकोनट आईस्क्रीम आहे. सो थोडं खाऊया आणि पुढे निघूया. चला. सो आता मी आलो आहोत या टेम्पलमध्ये, टेम्पल बघायला. आणि इथे ना हे खाली मासे आहेत आणि त्यांना हे खाणं आम्ही आणलंय. हे खाणं तर त्यांना ते खाणं बघायला आम्ही आलोत. आणि आता खूप मासे आले वर. दाखव हे इकडे. हा दाखवते. बापरे, मागे हा सगळं हलतील बदक पण ना. ते हॉटेलमध्ये तेच आहेत अनंतरामध्ये. घाल मॅमल्स आहे ते. घाल. बापरे केवढे दिले. बांधलाय. हाय एलिफंट, हाऊ आर यू? हा ते काय दिसत आहेत? किती छोटे आहेत. हॅलो गाईज. तर आता आपण पोचलो आहोत नांग मुआंग वॉटरफॉलला, जो त्या टेम्पलपासून एक 40-45 मिनिट्सवरती होता. छान वाटतं आहे. मस्त एलिफंटसुद्धा होते आणि थोडंसं चढण आहे वाटतं कारण सगळेजणं चालत जात आहेत. पण इथे असं नॉर्मल बग्गी आणि एलिफंटची सुद्धा त्यांनी अशी अरेंजमेंट केली आहे की तुम्ही त्यातूनसुद्धा ऑफकोर्स जाऊ शकता. आणि इकडे हे पूर्ण असं मार्केट आहे आणि असं चालत चालत आता आपण जायचं आहे. सो चला आता मी चढते फटाफट आणि भेटूया आपण वॉटरफॉल आला. सो
ॲक्च्युली हा वॉटरफॉल आहे. आम्हाला वाटलेलं खूप मोठा असा वॉटरफॉल असेल, बट नाही, हा असं स्विमिंग पूल टाईप आहे. त्यामुळे आम्ही पाण्यात नाही जात आहोत आता. फक्त आम्ही तोपर्यंत खाली जाऊन येतो, खाली जरा 1-2 शॉट घेऊन येतो. मॉर्निंग आणि कसे आहात सगळे. तर आता झाली आहे सकाळ, तिसऱ्या दिवशीची सकाळ. उद्या आम्ही निघणार आहोत इथून. आणि आत्ता आमचा प्लॅन खूप छान आहे, मोठा आहे. आम्ही कालच बुकिंग केलं होतं आणि आता वाजले आहेत सकाळचे 7:30. आणि आज आम्ही जाणार आहोत अँथॉन नॅशनल पार्कला. तर आम्ही पूर्ण पॅकेजेस बुक केलं आहे. लाईक स्नॉकलिंग आहे, त्यांचा लंच इन्क्लूड आहे, त्यांचं पिकअप ड्रॉप आहे आणि 1-2 असे पॉईंट्स आहेत ते आम्ही आज बघणार आहोत. तर स्किन एकदम बर्न झाल्यासारखी झाली आहे बघा, पूर्ण जळून गेली आहे स्किन. एवढं पूर्ण गाल हे सगळे असे जळत आहेत, एकदम बर्न होत आहेत आणि भयानक गरम आहे इकडे. आणि आता आम्ही करतो ब्रेकफास्ट, म्हणजे नीना ब्रेकफास्ट बनवतो सगळ्यांना, ब्रेड बटर चीज जॅम चटणी अँड ऑल. सो आता मी खाऊ आणि आम्हाला त्यांची गाडी घ्यायला येणार आहे पिकअपसाठी. आणि मग आम्ही निघू आणि देन आपण भेटूया थोड्या वेळात. हे माझं बनवतोस? हो मॅडम. माझं पूर्ण जळत आहे गाल, माझे एवढे बर्न होत आहे. सगळ्यांचं सगळं काही ना काहीतरी जळतं. दिनात कधी नाही तर ब्रेकफास्ट बनवतोय बाहेर आल्यावर. हे कशाला सांगायला? हो मग सत्य. घरी पण बनवतो मी. काय तुला कॉफी हवी आहे? सॅटर्डे संडे माहिती आहे ना. काय बोलशील निनाद? मी बनवीन किंवा बाहेरून का आपण खायचं ते तुला बनवायला नाही. तुम्हा दोघांना सँडविचेस बनवायला सांगितलेले, पण तुम्ही ब्रेड बटर बनवा. तेवढ्या काकडी बिकडी मी घेऊन आली 1-1 किलो. मग आज डिनरला खायचं चालेल, बट ब्रेड घेऊन येऊ आपण. मॅगी पण आहे डिनरला, सँडविच आणि मॅगी. नाही खायची तुला, असं लेट नाईट नाही झालं ना आपलं. सो आज माझा आउटफिट असा आहे. चला चला, आमची गाडी आलेली आहे पिकअपसाठी. बस आहे का? तर आता आपण पोचलो आहोत मिस्टर 2 पियरला. आणि ह्या पियरवरून आम्हाला आता बोटने ते आयलंडवर जायचं आहे आणि मग तिथे त्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज आणि पूर्ण डे आम्ही तिथेच असणार आहे. बघा ह्या मागे दिसते, ह्या आयलंडवर आता मी जाणार आहे आणि सगळ्या ॲक्टिव्हिटीज करणार आहे. खूप मस्त वाटतं आहे आणि खूप लोक आले, खूप फेमस आहे वाटतं हा पियर इथे, कारण सगळेजण इथे बसून ब्रेकफास्ट करतात. आणि आम्ही ब्रेकफास्ट करून आलो, त्यामुळे आम्ही आता न ब्रेकफास्ट करता डिरेक्टली पुढे जातो. सो चला आता जाऊया आणि तुम्हाला मी भेटते तिथे. आता आम्ही क्रूजमध्ये बसलो, क्रूजमध्ये म्हणजे स्पीडबोटमध्ये, आणि काय तापतोय म्हणजे आमची तंदुरी होते. मी तर फुल घामाने वेडा झाला आहे, काय खूप गरम आहे. आणि आता मला 1 तास या स्पीडबोटमध्ये बसायचं आहे. तर आम्हाला 1 तास आता या स्पीडबोटमध्ये बसायचं आयलंडवर पोचायला. स्किनची खूप वाट लागली आहे, केसांची पण. तर अजून लोक येत आहेत, आम्हाला असे हे बेल्ट दिलेत लावायला, घातले आहेत म्हणजे. आणि त्या बेल्ट वाईज सगळ्यांनी बसायचं आहे. आमचे फोटोसुद्धा काढले बाहेर आणि आमचे शूजसुद्धा आतमध्ये ठेवले, माहीत नाही का घेऊन आलेत का? अच्छा, आम्ही ते घेऊन आलेत, त्यामुळे आयलंडवर पोचल्यावर देतील मे बी. सो चला पोचल्यावर भेटूया.
फायनली आम्ही पोहोचलो आहोत आयलंडवरती. आणि आता मला सगळे फोन बॅग सगळे कपडे वगैरे इथे बोटवरतीच काढायचं आहे, सगळं इथेच ठेवायचं आहे. आणि आम्ही आता स्नॉर्कलिंग करण्यासाठीच्याच उड्या मारणार आहोत. सो एक्साइटिंग, खूप मस्त वाटतंय. आणि आता तो सगळ्यांना आतमध्ये इन्फॉर्मेशन देतोय, तर ती मी ऐकते आधी. आणि मला ना वाटत नाही फोन मला काही शूट करता येईल, पण आमच्याकडे गोप्रो आहे, सो आम्ही गोप्रोमध्ये नक्की आम्ही शूट करू. आणि येस, मस्त वाटतंय. आलो आहोत दुसऱ्या आयलंडवर. आणि ह्या आयलंडवरती इथे पूर्णवरती ट्रेक करून जायचं आहे, पण आम्ही नाही गेलो. म्हणजे मी आणि स्वर्धा आणि भार्गवी नाही गेलो. नीना, स्वप्नील आणि वेदश्री गेले, कारण मला ट्रेक करायची बिलकुल इच्छा नव्हती. आणि एवढं वरतीचं म्हणजे जास्त नाही आहे, 10 मिनिट्स वॉकच होतं. पण आम्ही म्हटलं की आम्ही खाली थांबतो, कारण आम्ही प्रत्येक ट्रिपला जातो तिथे आम्ही ट्रेक करतो. सो मी म्हटलं इथे नको. आणि इथे असं कॅफे वगैरे आहे, तर तुम्ही बसून आरामात तिथे चिल करू शकता. तर या कॅफेचं ह्या आयलंडचं नाव आहे, इकडे मी तुम्हाला दाखवलं, ताले नाही लगून या आयलंडचं नाव आहे. आणि इथून हा ट्रेक चालू होतो असा पूर्ण वरपर्यंत. आणि हा असा पूर्ण आयलंड आहे. या ट्रेकर्स, कसा होता ट्रेक? जबरदस्त. काय व्ह्यू काय होता? लेक होता ना. अच्छा, लेक होता. त्या बाजूला ब्लू वॉटर लेक, ब्लू वॉटर लगून. ब्लू वॉटर लगून आवडलं. व्ह्यू फोटो काढलेस? टाइमला कमी पडणार आहे निनाद तुला? कमी पडणार आहे का? वेळेच्या कमतरतेमुळे. अरे वेळेच्या कमतरतेमुळे. त्याने जर नारळ खोलून दिला असता तर त्याला कमी पडली असती. ऑब्विसली आता बिचारा. काढून देऊ का फटाफट तुला? येस प्लीज. त्याकडे सुरी पण नाही साधी, असं सुरीने तरी हे करून द्यायचं. हॅलो गाईज, तर डिरेक्ट दुपारनंतर आपण आत्ता भेटतो. संध्याकाळचे 8 वाजलेत. तर रात्रीचे 8:30 वाजलेत. आणि आम्ही आलो संध्याकाळी 5:30पर्यंत. त्यानंतर एकदम आंघोळ केली. सगळ्यात आधी आंघोळ कुठेच नाही गेलो, डायरेक्ट वॉशरूममध्ये, कारण एवढं ते सॉल्ट वॉटरने चिपचिप झालेलं, म्हणजे असं अंगाला स्वतःच्याच अंगाला हात लावायला एकदम असं यक फील होत होतं. सगळ्या अगोदर मस्त आंघोळ केली, थोडीशी रेस्ट केली. आणि मग मी मॅगी खाल्ली. आणि आत्ता आम्ही निघतो नाईट मार्केटला. नाईट मार्केट म्हणजे असं वॉकिंग स्ट्रीट आहे, तिथे जातो. आणि फायनली आम्ही उद्या जाणार. कसे 4 रात्र गेली कळलीच, असं वाटतं मी कालच आलो होतो, माहीत नाही. म्हणजे ही पिकनिक खूपच फास्ट गेली, खूपच फास्ट. मजासुद्धा आली. आजसुद्धा भरपूर मजा केली, छान ॲक्टिव्हिटीज केल्या. आम्ही ते पूर्ण पॅकेज बुक केलं होतं. 1800 बाht पर पर्सन जसं पॅकेज होतं. त्यामध्ये ब्रेकफास्ट, लंच आणि त्यांच्या 4 ॲक्टिव्हिटीज होत्या असं, आणि पिकअप ड्रॉप असं मिळून ते पूर्ण पॅकेज होतं. तर खूप मजा आली. आम्ही 4 ॲक्टिव्हिटीजमधलं
2 ॲक्टिव्हिटीज केल्या, जे स्नॉर्कलिंग होतं आणि कायाकिंग होतं. ट्रेक होते 2, ते आम्ही नाही केले. म्हणजे मी नाही केले, स्वर्धाने नाही केले, भार्गवीने नाही केले, निनादने पण 3 ॲक्टिव्हिटीज केल्या. असं आम्ही केलं. ओव्हरऑल वॉज नाईस. खूप मजा आली. काहीतरी वेगळा एक्सपिरियन्स होता हा. कारण एवढं यायचं, कारण हे 12 तास ड्राईव्ह, त्यानंतर तिथून 2 तास क्रूज, असं हे पूर्ण 14-15 तासाचं ट्रॅव्हल आहे. त्यामुळे इथे आल्यावर मग पुन्हा असं कंटाळा आला, ऊन लागतंय, गरम होतं, असं करून नाही चालणार. ते सगळं केलंच पाहिजे, तरच वसूल होते आपली ट्रिप. तर आता आम्ही निघतो. मस्तपैकी फ्रेश फील होते आणि टचवूड गरमसुद्धा बऱ्यापैकी कमी आहे. पण स्किनची पूर्ण वाट लागली आहे, पूर्ण. म्हणजे मला इकडे हात लावायला सुद्धा होत नाही आहे, दोन्ही गालांना एवढं जळतं आहे. तर ते होईल आता 1 आठवडा. तर ठीक आहे, आता मी निघतो आणि भेटतो तुम्हाला वॉकिंग स्ट्रीटला. आज आमचा मसाज घ्यायचा सुद्धा प्लॅन आहे. लेट्स से कुठे चांगला मसाज मिळाला तर मस्त फूट मसाज घेणार आहोत आम्ही. सो चला. अशी होती आमची ट्रिप. तुमची ट्रिप पण आम्ही तुम्हाला त्यामुळे आपण भेटूया थोड्या वेळाने. आता बोट स्टार्ट झाली आहे, अजून 1.5 तास आम्ही बोटमध्ये